हाय, कसे आहेत सगळे? अरे वा, सगळे खूप छान छान आहेत, मस्त आहेत. मुलांना काय काय दिसतं? अरे वा वा वा, सगळे पक्षी. चला मग आज आपण पक्ष्यांची ओळख करून घेऊया. आणि हा कोण आहे? काळा काळा, बरोबर कावळा. बघितलाय ना मुलांना सगळ्यांनी? बघा कसा बघतो तो आपल्याला. एका झाडाच्या फांदीवर बसलाय, काळा काळा आहे, हो की नाही? आणि ही गुपचूप कोण आहे बरं? बरोबर, चिमणी. काय म्हणतात तिला? चिमणी म्हणतात. बघा कशी बसले, गुपचूप बसून राहिले, हो की नाही? चिमणी. काय आहे? चिमणी. आणि अरे बाप रे, मस्त रंगीत काय बरं आहे हे? बरोबर, मोर. मोरानी पिसारा कसा फुलवलेला आहे, हो की नाही? किती छान पंख आहेत त्याचे. तुमच्याकडे पंख कधी आहेत का? आणलेत का तुमच्याकडे? हो ना. आणि हा कोण रुसून बसलाय बरं? बरोबर, मिट्टू मिट्टू करणारा पोपट. कोण आहे? पोपट आहे. अरे वा वा वा. आणि हे काय बरं? काय आहे? ओळखा बघू. बरोबर, कबूतर. सगळ्यांनीच बघितलेलं आहे. काय म्हणतात याला? कबूतर म्हणतात. बघा कसं बघतं आपल्याकडे. आणि उंच आकाशात झेप घेणार काय बरं आहे हे? बरोबर, गरुड. बघा कसा आकाशात उंच असा उडतोय तो, हो की नाही? किती मोठा आहे आणि पंख त्याचे किती लांब आहेत. आणि हे रात्रीच्या वेळेस कोण बरं बघतोस? बरोबर, घुबड. बघा ते कसं बघतो. त्याला रात्री छान दिसतं, कसं टुकूर टुकूर आपल्याकडे बघतं. काय आहे हे? घुबड. बरोबर. आणि ही कोण आहे? बरोबर, कोंबडी. काय आहे? कोंबडी. बघायचं का पुढचं? कोणता पक्षी आहे बघायचं का? चला बघूया. बापरे, आणि हे काय? कोंबडा. कोण आहे? सकाळी पहाटे आरवतो तो, कुकरूच कुक करतो. चला रे उठा, सकाळ झाली, असा म्हणणारा हा कोंबडा. कोण आहे? कोंबडा. आणि हे निळ्या निळ्या पाण्यात कोण बरं पोहतं? बरोबर, बदक. काय म्हणतात याला? बदक म्हणतात. बघा किती छान पोहतं. तुम्हाला पोहता येतं का रे? येतं ना. आणि हे काय? पिल्लांना घेऊन जाणारं कोण बरं आहे हे? हंस. बघा त्यांच्या पिल्लांना कसं त्या अंगावर घेऊन चाललंय पाण्यात. उंच उंच मान, पांढरं शुभ्र. कोण आहे हा? हंस आहे. आणि हे कोण बरं? झाडाच्या खोडात राहणार सुतार पक्षी. त्याच्या पिल्लांना बघ कसं खाऊ आणून देतो, तो दाणे आणून देतो, हो की नाही? सुतार पक्षी. काय म्हणतात ह्या पक्षाला? सुतार पक्षी. आणि नदीच्या काठी फिरणारा कोण हा? बगळा. हळूच मासे असे साईडला आले की पटकन पकडायचे. कोण आहे हा? बगळा आहे. बघा त्याची चोच किती लांब आहे. आणि गोड गोड गाणारी कोण ही? बरोबर, कोकिळा. छान छान ओरडते ती, मस्त मस्त गाते. कोकिळा म्हणतात तिला. काय म्हणतात? कोकिळा. आणि हे काय? बाप रे, किती मोठं आहे. आणि गिधाड. काय म्हणतात ह्याला? गिधाड. किती मोठं आहे बघा ते. त्याचे पंख किती लांब आणि मोठे आहेत, हो की नाही? कसं बघतं. पुढचं बघायचं का? मैना. काय म्हणतात हिला? मैना म्हणतात.
बघा रे तिच्या डोळ्याच्या तिथे मस्त पिवळं पिवळं आहे. चोचीला सुद्धा छान पिवळं आहे आणि पायाला सुद्धा. कोण आहे ही? मैना. आणि डोक्यावर छोटासा तुरा असणारा कोण बरं? हा बुलबुल. बघितलं का रे तुम्ही बुलबुल? माझ्या घराच्या इथे तर खूप असतात बुलबुल. हो, छान छान आंब्यावर त्यांची घरटे बांधतात. काय म्हणतात याला? बुलबुल म्हणतात. किती छान नाव आहे. म्हणा बरं एकदा सगळ्यांनी बुलबुल. अरे वा, मस्तच. सगळे पक्षी सगळ्यांनी खूप छान बघितले, नावं सुद्धा छान सांगितले. आणि आता काय करायचं आहे? पाटीवर, आपापल्या पाटीवर छान छान ह्या सगळ्या पक्ष्यांची चित्र काढून बघायची आहेत. आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सगळे पुन्हा भेटूया. तोपर्यंत छान रहा, मस्त रहा आणि आनंदी रहा. बाय.